नमस्कार, वंदनास रेसिपी मध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी लिंबाचे गोड लोणचे। हे लोणचे 3-4 वर्षे सहज टिकते आणि उपवासाला पण चालते। चला तर मग बघूया याची रेसिपी। हीच पिवळी धमक पातळ सालीची लिंब घेतली आहेत। त्यांना स्वच्छ धुवून पुसून प्रत्येकी 8 फोडी करून घ्याव्यात। त्यातील सर्व बिया काढून टाकाव्यात। व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व लिंबाच्या 8 फोडी करून त्यातील बिया काढून टाकाव्यात। सर्व लिंबाचे काप करून घेतले आहेत। स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीत हे सर्व लिंबाचे काप भरून घ्यावेत। त्यात अर्धी वाटी सेंधव मीठ घालावे। तुम्हाला हवे असल्यास साधे मीठ ही त्यामध्ये घालू शकता। हे सर्व नीट मिक्स करून घ्यावे। रोज एकदा कोरड्या चमच्याने मिक्स करत जावे। लिंबाच्या फोडी मऊ पडण्यासाठी 7 ते 8 दिवस लागतात। त्याला झाकण लावून घेऊया। 7 दिवस झाले आहेत। बरणीचे झाकण काढून बघूया लिंबाच्या फोडी किती मुरल्या आहेत। चमच्याने ते परत एकदा नीट मिक्स करून घ्यावे। हे बघा, लिंबाच्या फोडी चांगल्या मुरल्या आहेत। त्यामध्ये साखर घालूया। 1.5 वाटी साखर लिंबाच्या फोडीमध्ये घालूया। लोणचे मुरल्यावर तुम्ही चव घेऊन बघू शकता की साखर त्यामध्ये अजून लागेल का। गरज लागल्यास अजून अर्धी वाटी साखर त्यामध्ये घालू शकता। आता त्यामध्ये पाव वाटी लाल तिखट घालूया। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। हे सर्व नीट मिक्स करून घ्यावे। 1 कप म्हणजे 150 ग्रॅम या अंदाजाने ही तुम्ही लिंबाचे लोणचे घालू शकता। झाकण लावून घेऊया। 2 ते 3 दिवसात साखर पूर्ण विरघळते। लोणचे छानपैकी घट्ट होऊन जमून येते। व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही तुम्ही बरणी हलवून लोणचे नीट मिक्स करून घेऊ शकता। 3 दिवस झाले आहेत। लिंबाचे गोड लोणचे तयार। तुम्ही बघू शकता लिंबाचे लोणचे चांगले घट्ट होऊन जमून आले आहे। हे लिंबाचे लोणचे 3 ते 4 वर्षे टिकते। जुने लिंबाचे लोणचे 2 वर्षे जुने असून माझ्या आईने बनवलेले आहे। जुने लिंबू लोणचे औषधी असते। हिवाळ्यात आपण लिंबाचे लोणचे घालतो। बाळ, वृद्ध आणि आजारी व्यक्ती सुद्धा खाऊ शकतात। तसेच उपवासाला पण चालते। तुम्ही बनवून बघा, खूप छान लागते आणि कमेंट करून नक्की सांगा कसे झाले आहे। नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस नक्की करा। धन्यवाद।